पिंपरी चिंचवड शहरात चोरून व लपून छपून होणारी गांजा विक्री व साठवणूक आणि वाहतुकीस प्रतिबंध असलेला गांजा चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील चाकण शिक्रापूर रोडवरील पेट्रोलिंग करीत असताना एका पांढऱ्या रंगाच्या हुंडई कंपनीच्या i20 कार सुसाट वेगाने ओव्हरटेक करून पुढे निघून गेली। पेट्रोलिंग करत असलेल्या पोलिसांना संशय आल्याने सदर गाडीचा सिनेस्टाईल पाठलाग करून 2 इसम 1 महिलेला ताब्यात घेतले। सदर गाडीमध्ये 98 किलो 843 ग्राम गांजा व 3 मोबाईल, 1 चारचाकी वाहन असा 31,73,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला।